आणखी एकदा मला जॉईनचं टाकून ठेवा. मी टाकले. हरे कृष्णा सर्वांचं भक्ती सदाचार क्लासमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. थोडस आपल्याला सुविधा झाली, त्याबद्दल क्षमस्व. एक खूप गंभीर केस मला पूर्ण करावी लागली, तर आपण जितकं आपल्याला घेता येईल तितकं घेऊया आपण आजचा अभ्यास. क्लासची सुरुवात आपण नेहमीप्रमाणे मंगलाचरण म्हणून पूर्ण करूया आणि त्यानंतर अद्वैताचार्यांचे चरित्र आहे ते आपण उर्वरित भाग त्याचा पूर्ण करणार आहोत. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुं वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगणरघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपादान् सहगणललिता श्रीविशाखान्वितांश्च हे कृष्णकरुणा सिन्धु दीनबन्धो जगत्पते भूपेश गोपिकान्त राधाकान्त नमोऽस्तुते तप्तकाञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो ॐ विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने नमस्ते सरस्वतीदेवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी आषाढदेशधारिणे जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सर्वांना. आपण आता आजच्या जो आपला उर्वरित भाग आहे अद्वैताचार्यांच्या चरित्राचा तो पूर्ण करूया. तर आपण पाहिलं होतं की अद्वैताचार्यांनी कशा प्रार्थना केल्या भगवान यांना, आणि त्या प्रार्थनेचं फलित म्हणजे काय की जे भगवान जे आहेत तर त्यांचं अवतरण जे आहे तर ते ह्या भूतलावरती फाल्गुन पौर्णिमा जी आहे तर तेव्हा झालं. तर आता जवळच लवकरच म्हणजे येतो आहे 3 मार्चला भगवान श्री चैतन्यांचा आविर्भाव दिवस येतो आहे. तर त्या दृष्टीने आपला हा जो अभ्यास आहे तो सगळ्यांना खूप पूरक ठरेल. तर आपण देखील अद्वैताचार्यांच्या प्रमाणे प्रार्थना करूया आणि त्यांची कृपा संपादन करायचा प्रयत्न करू. आता आपण पुढच्या स्लाइडवर जाऊया. हा मग त्याची पुढे जाऊ. हरे कृष्ण. हरे कृष्ण. त्याची पुढच्या स्लाइड्स वरती जाऊया. सुरुवातच हा मी सांगते कुठल्या स्लाइड पासून आपण सुरुवात करायची होती. पुढे जाऊ अजून. हा ह्याच्या पुढे हे आपण पाहिलंय, हे पण पाहिलंय. अजून पुढे हे पण झालंय आपलं. हे पण झालंय आपलं, ही पण स्लाइड झाली आपली. ह्याच्या पुढची. हा ह्याच्या पुढे. हा ह्याच्या पुढे जरा बघूया फक्त स्लाइड. हा ह्याच्या अलीकडची स्लाइड घ्या.
पहिली, हा, इथून इथून आपण घेऊया. एकच मिनिट मध्ये. म्हणजे म्हणजे त्यांच्या प्रार्थना, हे एक भगवान चैतन्य जे आहेत, तर त्यांचं जे अवतरण होतं, तर त्याची जी बाह्य कारण आहेत त्यांच्या अवतरणाचे, त्यापैकी एक महत्वाचं कारण आहे चैतन्य महाप्रभूंचं जे अवतरण होतं. तर त्यांची बाह्यरूपी जी कारणं आहेत, तर त्यामध्ये अद्वैताचार्य जे आहेत, तर त्यांच्या प्रार्थना, त्यांच्या तळमळीच्या प्रार्थना, हे एकमेव कारण होतं. आता अद्वैताचार्य कसे आहेत, तर त्यांच्यासाठी हे वर्णन जे आहे, त्यांच्या म्हणजे अवताराचं वर्णन जे आहे, अद्वैताचार्यांचा जो महिमा आहे, तर त्याचं जे वर्णन आहे ते आपण इथे पाहतो. त्या सर्व म्हणजे अद्वैताचार्यांचं वर्णन जे आहे ते कृष्णराज कविराज गोस्वामी जे आहेत, तर त्यांचा महिमा जे आहे, तर तो ह्या 2 श्लोकाच्या ओळींच्या माध्यमातून जे आहे, तर ते आपल्यासमोर सादर करत आहेत. म्हणजे प्रत्येक वेळी चैतन्य चरितामृतामध्ये प्रत्येक जे पंचतत्वापैकी एक तत्व आहे पार्षद, तर त्यांचा महिमा आपल्यासमोर जे आहे चैतन्य चरितामृतामध्ये कृष्णराज कविराज गोस्वामी वर्णन करत असतात. मग तसं त्यांनी आता अद्वैताचार्यांच्या विषयी काय म्हणले हे आपण समजून घेणार आहोत. मग इथे असं त्यांनी सांगितलंय, अयजय अद्वैत ईश्वर अवतारा कृष्ण अवतारी केला जगत निस्तारा. म्हणजे हा जो श्लोक आहे, तर ह्याच्यावरून आपल्याला लक्षात येईल की अद्वैत जे आचार्य जे आहेत, तर ते कोण आहेत आणि कृष्ण कोण आहेत आणि मग त्यांचा संबंध काय आहे, तर हे सगळं आपल्याला समजून येईल. मग आता इथे काय म्हणलंय, अयजय अद्वैत ईश्वर अवतारा कृष्ण अवतारी कैला जगत निस्तारा. म्हणजे अद्वैत प्रभू जे आहेत, तर ते जे श्रीकृष्ण आहेत, म्हणजे पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण जे आहेत, तर त्यांचाच जे आहेत, तर ते अवतार आहेत. ईश्वर अवतार म्हणजे ईश्वर कोणाला म्हटलं जातं, जे सर्वोच्च नियंत्रक असतात त्यांना ईश्वर. मग सर्वोच्च नियंत्रक कोण आहे? भगवान श्रीकृष्ण आहेत. मग त्यांना ईश्वर असं म्हटलं जातं. मग आता कृष्ण अवतारी कैला जगत निस्तारा, म्हणजे श्रीकृष्ण म्हणजे सर्वोच्च नियंत्रक असे कोण आहेत? कृष्ण, की ज्यांना आपण ईश्वर म्हणतो, परमपुरुष म्हणतो. मग असे जे आहेत पूर्ण पुरुषोत्तम भगवान, तर त्यांनी काय केलं, आपला अवतार ह्या जगाच्या जे आहे त्या कल्याणासाठी जो आहे, तर तो इकडे जो आहे तो प्रकट केला. म्हणजे अद्वैताचार्य हे भक्तावतार आहेत. जसं चैतन्य महाप्रभू हे भक्त रूप आहेत, भक्ताचं रूप घेऊन आले, तसं अद्वैताचार्य हे भक्तावतार आहेत. आता अवतार म्हणजे जो खाली येतो, कुठून येतो? गोलोकातून. मग अशा पद्धतीने भगवान यांचाच तो जो आहे, तर तो अवतार आहे. आणि त्यामध्ये विष्णू तत्व आहे आणि सदाशिव तत्व म्हणजे रुद्र अवतार जो आहे, तर तो अशा पद्धतीचं अवतारी कार्य करण्यासाठीच जो आहे तो रुद्र अवतार भगवान धारण करतात. म्हणजे भगवान जे आहे, तर त्यांचंच ते तत्व असतं. विष्णू तत्वच आहे शिवतत्व, म्हणजे शंभू तत्व जे आहे ते सदाशिव तत्व ज्याला म्हणतो, ते विष्णू तत्वच आहे. मग अशा पद्धतीने त्यांनी जे आहे, तर ते अवतार धारण केले आहे आणि म्हणून ते भगवान स्वयं श्रीकृष्णच आहेत. आणि ते जे आहेत, तर ते संपूर्ण अखिल म्हणजे जे ब्रह्मांड आहे, तर त्याच्या कल्याणासाठी अशा पद्धतीचं अवतार धारण करतात आणि म्हणून म्हटलंय जगत निस्तारा. आता आपण पुढे जाऊया. हो, तरी पुढची स्लाइड घेऊया. हा, आता अद्वैताचार्य जे होते, तर ते जे आहेत, तर ते
संपूर्ण भक्तांचे गुरु आणि जगातले सर्वात आदरणीय व्यक्तिमत्व असे आहेत. आणि त्यांचं जे नाव आहे तर ते कसं आहे, एकीकरणामुळे तयार झाले पहा. म्हणजे अद्वैताचार्य जे आहेत ते वैष्णवांचे गुरु आहेत. आणि त्यांचं नाव अद्वैत. अद्वैत या शब्दाचाच अर्थ जे द्वैत नाही, ते दोन नाही, ते म्हणजे भगवान यांच्यापेक्षा जे अभिन्न आहे असे. आणि म्हणून त्यांचं नाव अद्वैत. आणि ते सगळ्यांचे गुरु आहेत म्हणून त्यांना आचार्य असं म्हटले. कारण ते भगवान यांच्या अवतरणाच्या आधी वैदिक ज्ञान जे आहे तर त्याचा अभ्यास स्वतः करीत. आणि असे शिष्य त्यांनी बनवले. त्यांच्याकडे भागवत भगवद्गीतेचा अभ्यास चालले आणि त्याचं प्रवचन ते करायचे. आणि रोज त्यांच्याकडे असे भक्त शिष्य अनुयायी तिथे येत असत. तर हे पण अभ्यासलं. मग अद्वैताचार्यांना दोन पत्नी होत्या, श्री आणि सीता. श्रीदेवी आणि सीतादेवी. म्हणजे ते गौड देश दीपिका हे जे आहे तर ह्याच्यामध्ये सर्व गौड देशातले, गौड देश म्हणजे बंगालला, पश्चिम बंगालला म्हटलं जातं. तर त्या देशामध्ये म्हणजे पश्चिम बंगालमध्ये जे सगळ्या संतांचं एकत्रित माहिती तिथल्या म्हणजे आहे, किंवा अवतारांचे, भगवत अवतार, संत, ह्या सगळ्याविषयी म्हणजे वैदिक सगळं जे आहे ना, म्हणजे साहित्य, तर त्याविषयी चे जे कोणी असे अवतारी पुरुष आहेत, गोस्वामी आहेत, पार्षद आहेत, तर त्याविषयीची माहिती गौड देश दीपिकामध्ये पाहायला मिळते. तर त्यामध्ये हे सगळं वर्णन आहे की योगमायाने काय केलं, तर अद्वैताचार्यांच्या पत्नींचा रूपात अवतार घेतला. आणि ती म्हणजे कोण आहे, श्रीमती सीतादेवी. म्हणजे सीता ठाकुरांनी म्हटले, कारण अद्वैताचार्य खूप उत्तम असे म्हणजे धनिक असे ब्राह्मण होते. आणि मग त्यामुळे त्यांना काय म्हटले, श्रीमती सीता देवी किंवा सीता ठाकुरांनी. आपण चरित्रात अभ्यासले पहा चैतन्य महाप्रभूंचा, तर आपण रोज अभ्यासलो त्यामध्ये की सीता ठाकुरांनी काय केलं की भगवानांना छान छान दागिने घेऊन, भगवान जेव्हा अवतरले तेव्हा बाळ स्वरूपात होते, तेव्हा छान छान दागिने घेऊन त्यांनी जे आहे तर ते चैतन्य महाप्रभूंच्या घरी प्रवेश केला. खूप सुंदर बाललेणी त्या घेऊन आल्या असं वर्णन आहे. वेगवेगळे देवदेवता पण आले, तसं सीता ठाकुरांनी घेऊन आल्या तसं वर्णन आहे, आपण अभ्यासलं ते. आणि दुसरी जी आहे ती श्री म्हणजे श्रीदेवी. म्हणजे एक जी आहे ती श्रीमती सीतादेवी. म्हणजे ती योगमाया जी आहे, म्हणजे भगवानांची जी आध्यात्मिक शक्ती, आपण त्याला योगमाया म्हणतो. मग तिचं एक जे आहे ते सीतादेवी, म्हणजेच त्याला म्हणायचं भूदेवी किंवा सीतादेवी. भू म्हणजे पृथ्वी, म्हणजे ती सीतादेवी म्हणजे पृथ्वी माता थोडक्यात, म्हणजे सीतादेवी. आणि दुसरी म्हणजे श्री, म्हणजे जी आहे ती आपण म्हणू की श्रीदेवी, म्हणजे माता लक्ष्मी थोडक्यात. म्हणजे ती प्रकाश जे आहे तर ते प्रकाश रूप आहे. म्हणजे जसं श्रीकृष्णांचे अनेक विस्तार होतात आणि त्यांचे पुन्हा वैभव विलास असं, आणि त्यानंतर वैभव म्हणजे वैभव विलास रूप जसं आहे, तर तसं प्रकाश रूप पण असतात. असे बरेच आहेत, म्हणजे प्राभव, प्रकाश, असं बरेच म्हणजे प्रकार आहेत. तर ते खूप सखोल दिलेले आहेत चैतन्य चरितामृतामध्ये. पण ह्याच्या सगळ्यातून म्हणजे गोंधळ न घालता समजून घ्यायचा भाग काय असेल, तर जसे कृष्णांचे विस्तार आहेत तसे राधाराणींचे पण विस्तार आहेत, पुन्हा वेगवेगळे असे. वैभव विस्तार आहेत, त्यांना वैभव विलास रूप म्हणतात किंवा प्रकाश रूप म्हणतात. असे वेगळे वेगळे विस्तार भरपूर येतात. मग तसे हे सगळे जे विस्तार आहेत, हे सगळे राधाराणींचेच आहेत. म्हणजे आणि मग योगमाया शक्ती जी आहे तर तिचा हा विस्तार आहे, श्रीमती सीता. तर योगमाया शक्ती म्हणजे भगवानांच्या विविध शक्ती आहेत. त्यापैकी भगवान यांच्या असंख्य शक्तींपैकी आल्हादिनी शक्ती म्हणजे जी आहे तर ती म्हणजे राधाराणी आहे. मग आता ही जी आल्हादिनी शक्ती आहे म्हणजे जी अंतरंग शक्तीचा भगवानांच्या भाग आहे. मग म्हणजेच म्हणजे जी आहे तर ती अंतरंग शक्ती किंवा योगमाया जी आहे तर ती आध्यात्मिक शक्ती आहे. मग ही जी आहे तर हिचं हे रूप आहे. म्हणजे एक प्रकारे हे शक्ती तत्व आहे. मग म्हणून ते राधाराणी ह्या काय भगवानांच्या शक्ती तत्व आहेत. आणि भगवानांची शक्ती आणि विविध शक्ती ज्या आहेत त्या आणि भगवान अलग किंवा विभिन्न नाही आहेत. तसं शक्ती आहेत ते भगवान यांच्याशिवाय पूर्ण नाही आहेत. म्हणजे शक्ती आणि शक्तिमान हे विभिन्न नाही आहेत, एकच आहेत. म्हणून राधाराणी आणि श्रीकृष्ण एकच आहेत. आणि त्यानुसार भगवान यांची शक्ती, योगमाया शक्तीचा स्वरूप आणि भगवान हे सुद्धा एकच आहेत. आणि
भगवानाची शक्ती म्हणजे मूळ शक्ती जी आहे ती राधाराणी म्हणजे आहे ती प्रकट झाली. मग तिचे हे विस्तार आहेत सगळे. मग त्यानुसार योगमाया शक्ती हा एक शक्तीचा भाग आहे भगवानांच्या अंतरंग शक्तीचा म्हणजे आध्यात्मिक शक्तीचा आहे ते. तर त्यामुळं सगळ्या ज्या शक्ती आहेत त्या सगळ्यांचा समावेश या एका तत्वामध्ये होतो. आणि ते म्हणजे जे आहे ते राधा तत्व थोडक्यात आपल्याला समजण्यासाठी. तर त्यामुळं अशा अर्थाने हे जे आहेत तर हे जी आहेत ती दोन रूप आहेत म्हणजेच काय अद्वैताचार्य म्हणजे भक्तावतार आहेत तसं थोडक्यात हे सगळे अप्रत्यक्षपणे राधाराणींचे अवतार आहेत त्यांच्या पत्नी म्हणजे असं आपण घेऊ शकतो. पण प्रत्यक्ष कसं आहे तर ते वेगळं वर्गीकरण आहे. पण याचा अर्थ अप्रत्यक्षपणे हाच होतो की भगवान यांचे जसं यांच्यापासून अद्वैताचार्य जसे अभिन्न आहेत कृष्ण तत्व विष्णू तत्व आहे तसं हे जे आहे ते राधा तत्व आहे असं आपण समजून घेऊया. मग आता पुढे जाऊ आपण. हा मग आपण पाहिलं की सीता ठाकूराणी मी जसं आठवण केली सगळ्यांना की चैतन्य महाप्रभूंचा जन्म झाला तेव्हा सीता ठाकूराणी ज्या आहेत त्या बाळांनी छान छान घेऊन जे आहेत तर ते भगवान यांच्यासाठी आल्या होत्या. कारण त्या कोण आहेत तर त्या ज्या आहेत ते योगमाया शक्तीचंच ते अवतार आहेत ना एक. त्यामुळं ते जे आहे ते सीता ठाकूराणी म्हणजे त्रेतायुगातल्या सीतामय्या म्हणजे भूदेवी. तर भगवान यांच्याच त्या पत्नी आहेत म्हणून त्या अद्वैताचार्यांच्या पत्नी आहेत कारण ते विष्णू तत्व आहे. त्यामुळे त्या ज्या आहेत ते भगवान यांचं जेव्हा प्राकट्य झालं तर त्यावेळेला सुंदर सुंदर बाललेणी घेऊन त्या आल्या. सुंदर वस्त्र असं सगळं घेऊन आल्या होत्या शचीमातांसाठी भगवान यांच्यासाठी बाळलेणी दागिने असं सगळं घेऊन त्या आल्या आणि विविध देवदेवता सुद्धा स्वर्गातले असं त्यांनी यायला सुरुवात केलं. मग श्रीवास पंडितांची पण पत्नी आहे ती पण त्यानंतर त्यांना पाहायला आली असे सुंदर सुंदर दागिने घेऊन आले हे सगळं आपण पाहिलं होतं. आता पुढे जाऊ आपण. हा मग त्याची स्लाइड थोडी छोटी करता येईल का पूर्ण नाही दिसत आहे. छोटी करायला लागेल. नाही होणार माताजी. कट झालंय वरचं दिसत नाहीये माताजी पीपीटी मध्ये वरचा भाग कट झालाय. नाही होते माताजी. ओके ओके ठीक आहे. असेच आहे. ओके मग आता आपण पाहूया की जे आहेत अद्वैत आहेत तर ते जे आहेत तर ते गयेला गेले. आणि त्यांनी काय केलं की त्यांचं जे आहे तर म्हणजे जेव्हा अद्वैत गयेला गेले तर त्यावेळेला त्यांनी काय केलं तिथं सगळ्या म्हणजे सगळ्या ज्या आहेत त्या श्राद्धाच्या प्रक्रिया सगळ्या केल्या. आणि मग त्यांची जी म्हणजे जी यात्रा होती तीर्थांची यात्रा तर ती त्यांनी चालू ठेवली. मग ते वृंदावनला गेले. मग आता वृंदावनला गेले तर ते नेहमी कृष्णांच्या विचारामध्ये असे हरवलेले असायचे. हा आणि त्यांना असं कळू यायचं नाही की म्हणजे कृष्ण जे आहेत ते कधी अवतरणार आहेत. तर अशा पद्धतीने म्हणजे ते सदैव म्हणजे अद्वैताचार्य जे आहेत तर ते कसं त्यांचं प्राकट्य आहे तर म्हणजे तर त्याविषयी आपण समजून घेणार आहोत. तर अद्वैताचार्य जे आहेत तर ते त्यांनी जे आहे तर त्यांनी ज्या लीला केल्या त्या समजून घेण्याआधी त्यांचं प्राकट्य कसं आहे हे आपण थोडंसं समजून घेऊया म्हणजे त्या स्लाइडमध्ये काय सांगायचं हे आपल्याला समजून येईल. आता अद्वैताचार्य जे आहेत तर ते म्हणजे भगवान श्री चैतन्य महाप्रभू आहेत त्यांना आपले स्वामी समजतात आणि स्वतःला भगवान चैतन्य महाप्रभूंचे सेवक मानतात. मग असे ते अद्वैताचार्य जे आहेत तर त्यांनी काय केलं म्हणजे ते शास्त्रात जी वेगवेगळी प्रमाणं म्हणून शास्त्रात वर्णन करण्यात आलेली उदाहरणं आहेत तर त्यांचं जे म्हणजे वर्णन आहे तर ते थोर महात्म्यांच्या साक्षात्कारातून आपल्याला जे आहे आपल्यासमोर मांडले चैतन्य चरितामृतामध्ये कृष्णराज कविराज गोस्वामींनी. आता भगवान जे आहेत तर ते काय करतात तर त्यांचे जेव्हा लीला करायला घेतात तेव्हा त्यांच्या पार्षदांसमवेत सगळ्या येऊन लीला करतात. मग आता भक्ती सेवेचे दोन प्रकार आहेत. नियामक तत्वांचं पालन करण्याचा मार्ग पंचरात्रिक आणि दुसरा प्रेममय म्हणजे म्हणजे दिव्य सेवेचा त्याला म्हणायचं भागवत मार्ग किंवा राग मार्ग.
मग आता पंचरात्रिक नियम तत्वांच्या पालनात जे सल्लक आहेत त्यांचं भगवत प्रेम हे ऐश्वर्यभाव किंवा आदरभावाच्या श्रेणीतलं असतं. ते राधाकृष्णांची उपासना दिव्य स्तरावर म्हणजे त्याहूनही पलीकडे, म्हणजे राधाकृष्णांची उपासना ही जी आहे ते दुसरा मार्ग म्हणजे भागवत मार्ग, ज्याला आपण रागमार्ग सुद्धा म्हणू शकतो. मग आता श्रीकृष्णांच्या वडीलधाऱ्या नातेवाईकांची भूमिका करणारे, त्यांची दिव्य सेवा करणारे जे असे पार्षद असतात, तर ते भगवान यांच्याशी भागवत मार्गाने जोडलेले असतात, म्हणजे राग मार्गाने जोडलेले असतात, प्रेम स्तरावर स्थित झालेले असतात. आणि भक्तांचा सेवाभाव समजणं हा अत्यंत अवघड आहे. आणि यासाठी विशिष्ट भगवत सेवेचा जो श्रेष्ठ गुण आहे तो सहजासहजी समजला जातो. आणि त्यानुसार यशोदा माता श्रीकृष्णांची सेवा करतात म्हणजे माता म्हणून. म्हणजे भगवत सेवेचा सेवाभाव आपल्याला समजणं अवघड आहे. आणि म्हणून भगवान यांच्या एखाद्या विशिष्ट रसाशी भगवान यांच्याशी संबंध प्रस्थापित करून भक्त जे आहेत त्यांची सेवा करतात. मग यशोदा माता माता म्हणून सेवा करतात. मग या त्यांच्या भक्त आहेत उच्च स्तरावरच्या. आणि म्हणून ह्या उदाहरणाद्वारे आता आपण समजून घेतलं की अशा पद्धतीने भक्त भगवान यांची सेवा करतात. मग आता आपल्या नारायण स्वरूपात केवळ जे पार्षद समान स्तरावरचे असतात किंवा त्यांच्याहून कनिष्ठ स्तरावरच्या भूमिकेत आहेत अशा पार्षदांची सेवा भगवान स्वीकारतात. तर भगवान कोणाची सेवा स्वीकारतात हे सुद्धा समजून घेणं महत्वाचं आहे बरं का. तर यासाठी ही स्लाइड मी समोर ठेवली आहे आणि मग तुम्हाला हा भाग कळेल सर्वांना. तर भगवान जे आहेत तर त्यांचा नारायण स्वरूप म्हणजे चतुर्भुज विष्णू स्वरूप हे जे पार्षद असतात म्हणजे अशा स्तरावरचे त्यांच्याहून कनिष्ठ स्तरावरच्या जे भूमिकेत आहेत म्हणजे ह्याहूनही कनिष्ठ स्तर, तर ह्यांचीच अशाच पार्षदांची सेवा भगवान स्वीकारतात. पण श्रीकृष्ण आपले वडील गुरुजन आपले वरिष्ठ वयस्क समवयस्क आपल्याहून लहान सवंगडी अशा सगळ्यांकडून सेवा घेतात. ही अद्भुत गोष्ट आहे. मग भगवान जे आहेत तर या सगळ्यांकडून ही सेवा का घेतात, तर भगवान आपल्या अशा नारायण स्वरूपातले केवळ जे पार्षद आणि समान स्तरावरचे किंवा त्याहून कनिष्ठ स्तरावर भूमिकेत आहेत अशा पार्षदांचीच ती सेवा स्वीकारतात. म्हणजेच काय, शास्त्रात जे वर्णन करण्यात आलेली उदाहरणं आहेत माता म्हणजे यशोदा माता, सखा गोपसखा आहेत हो ना, तर हे सगळं त्यांचे गुरुजन सांदीपनी मुनी मग हे सगळे वडील नंद बाबा, वरिष्ठ वयस्क समवयस्क असे सगळे लहान सवंगडी सगळे सगळे आहेत पहा गोपबालक. मग हे कोण आहेत, त्यांचे नारायण स्वरूपातले पार्षद किंवा समान स्तरावरचे किंवा नारायण स्वरूपातले यातले काही काही समान स्तरावरचे म्हणजे ब्रजभूमीतले पार्षद आहेत त्यांचे म्हणजे भगवत प्रेमामध्ये स्थित झालेले असे भागवत मार्गाने म्हणजे राग मार्गाने स्थित झालेले असे जे आहेत पार्षद. आणि यांच्याकडून भगवान सेवा घेतात म्हणजे कृष्ण प्रेमामध्ये स्थित झालेले. किंवा मग ह्यांच्याहून कनिष्ठ म्हणजे जे मंजिरी आहेत, त्यांच्याहून कनिष्ठ म्हणजे कोण, मंजिरी. मग मंजिरी म्हणजे कोण, आपल्या आचार्य परंपरा मधले जे आहेत. तर हे सगळे जे आहेत त्या गोपीजनांच्या हाताखाली सेवा देणाऱ्या मंजिरी आहेत તમને મોકલે ને જોવા માટે ના કપડા. माताजी माईकला लक्ष ठेवा. સોરી સોરી મન. अशा मंजिरींकडून सेवा घेतात. आणि म्हणून शास्त्रात वर्णन केलेली उदाहरणं जी आहेत ती कशी आहेत, या सगळ्यांच्या साक्षात्कारातून समर्थन झालंय. मग वृंदावनात जे आहे तर श्रीकृष्णांचे जे म्हणजे सन्माननीय वडीलधारे स्वजन जे आहेत त्यामध्ये नंद हे प्रमुख आहेत. मग नंद महाराजांच्या आणि श्रीकृष्णांच्या दिव्य वात्सल्य प्रेमाचं आपल्याला म्हणजे उदाहरण माहितीच आहे. मग आता श्रीकृष्णांच्या वरचं इतकं प्रेम जेव्हा असतं त्यावेळेला श्रीकृष्णांचे आपण दास आहोत असं वाटतं त्या प्रत्येकाला. आणि हाच भाव अद्वैत आचार्यांचा आहे. आणि ह्याच भावामध्ये जे आहे तर त्यांनी जे आहे तर त्यांनी जे आहे ते स्वतःला म्हणजे स्वतःचं ध्यान आहे तर त्या भावामध्ये ते असत आणि स्वतःला अशा पद्धतीनं त्या भावावस्थेमध्ये ते असायचे आणि इतरांसमोर प्रस्तुत व्हायचे. मग आता नाभादेवी म्हणजे कोण आहेत, तर त्यांच्या आई. तर त्यांचा जेव्हा मृत्यू झाला म्हणजे त्यावेळेला त्यांच्या मृत्यूनंतर अद्वैत आचार्य जे आहेत ते गयेला गेले. आणि गयेला जाऊन त्यांनी काय केलं, तिथं श्राद्ध पक्ष म्हणजे श्राद्ध कर्म जे काही आहे ते सगळं केलं तिथे. आणि ते केल्यानंतर मग त्यांनी तीर्थाटन करतात अशा वेळेला.
मग त्यावेळेला त्यांनी भारतातल्या विविध तीर्थक्षेत्रांना भेटी दिल्या आणि ते करत करत ते वृंदावनला आले. आणि तिथे जेव्हा आले तेव्हा ते कृष्णांच्या विचारामध्ये अशा पद्धतीने हरवून गेले होते. का तर कृष्णांचे आपण दास वाटतो मग अशा वेळेला. असे जे भगवान आहेत त्यांचे हे साक्षात अवतार आहेत, भक्त अवतार तरी देखील अशा रूपाचे जवळ आलेले असतात भगवानांचे पार्षद किंवा भगवानांचे स्वतः स्वरूप भक्त अवतार, तर ते स्वतःला भगवानाचा दास समजून त्यांची सेवा करतात. मग ते विचार करत होते की कशा पद्धतीनं कृष्णा जे आहेत म्हणजे भगवान जे कृष्ण आहेत त्यांना नवद्वीपामध्ये आता प्रकट होण्यासाठी जे आहे तर ते मी प्रार्थना करू शकेन अशी त्यांची विचार प्रक्रिया झाली. आता पुढे बघू आपण. मग त्याची पुढच्या स्लाइडवर जाऊया. हा, मध्ये ते वृंदावनला आले आणि त्या विचारामध्ये सतत हरवलेले असायचे. मग मदन मोहन आणि मदन गोपाळ जे आहे तर त्यांची जी सेवा आहे तर म्हणजे ती जी आहे तर ती त्यांच्याकडे होती. म्हणजे त्यांनी जे आहे ते मदन मोहन की ज्यांना मदन गोपाळ पण म्हटलं जातं तर त्यांची सेवा केली सुरुवातीला वृंदावनला येऊन. मग आता ते चौबे ब्राह्मणाला नंतर त्यांच्या मथुरेतल्या ती जी सेवा आहे ती त्यांनी करायला दिली आणि मग ते तीर्थयात्रेला गेले. म्हणजे त्यांनी शोधून काढलं. म्हणजे जे मदन मोहन आहेत किंवा त्यांना मदन गोपाल पण म्हणतात, तर असे जे आहेत ना अर्च विग्रह, ते विग्रह त्यांनी अद्वैताचार्यांनी शोधले तिथे वृंदावनात येऊन. सतत कृष्णांच्या विचारामध्ये असायचे ते आणि त्यांनी ते शोध कार्य केल्यानंतर त्यांनी काय केलं, त्यांनी त्यांची सेवा पण केली वृंदावनात राहून त्या विग्रहांची. मग नंतर ते विग्रह आता त्यांना पुढच्या तीर्थयात्रेला जायचं होतं म्हणून तिथे एक चोबे ब्राह्मण होता, त्याची कथा येते. तर त्यांच्याकडे दिली. मथुरेमध्ये तो ब्राह्मण होता, त्यांच्याकडे ते विग्रह सेवेसाठी दिले आणि ते पुढच्या आपल्या यात्रेला निघून गेले. मग या चौबे ब्राह्मणांकडून मग नंतर हे जे विग्रह आहेत ते सनातन गोस्वामींच्याकडे सोपवण्यात आले आणि सनातन गोस्वामी त्यांची सेवा करत असत. म्हणजे भगवान यांनी येऊन त्यांना दृष्टांत दिला. ती कथा खूप वेगळी आहे. सनातन गोस्वामींना त्यांनी कशा पद्धतीने दृष्टांत दिला तर आपण थोडक्यात समजून घेऊया की मदन मोहन हे विग्रह किंवा त्यांना मदन गोपाळ म्हणतात, तर हे विग्रह अद्वैताचार्यांनी शोधून काढले आणि त्यांची प्राणप्रतिष्ठा केली, त्या विग्रहांची सेवा केली. त्यानंतर ते विग्रह जे आहेत ते चौबे ब्राह्मणांना दिले आणि चौबे ब्राह्मण त्याच्या घरी माधुकरी बघायला सनातन गोस्वामी जायचे. तर तेव्हा तिथे पाहायचे की मदन गोपाळ जे आहेत तर ते लहान मुलांच्या वेशात तिथे वावरायचा आणि त्यांना आपल्या लहान मुलांसमानच त्या त्या चोबे ब्राह्मणाच्या पत्नी वागवायच्या. मग भगवान जे आहेत ते पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत आणि त्यांना आपल्या लहान मुलांसारखं ओरडतायत, त्यांना असं वागवतायत. मग हे सनातन गोस्वामींना रुचलं नाही. त्यांनी सांगितलं असं नाही, त्यांना विग्रहांच्या स्वरूपात प्राणप्रतिष्ठा करून तुम्ही त्यांना भोग दाखवा, त्यांची सेवा करा. म्हणजे साक्षात म्हणजे ते व्रजनंदन आहेत तर त्यांची तशी सेवा करा असं सांगितल्यानंतर म्हणजे जे आहेत तर ते जे मदन मोहन आहेत ते स्वप्नात आले सनातन गोस्वामींच्या आणि त्याचबरोबर त्यांच्या पत्नी आहेत चोबे ब्राह्मणाच्या, त्यांना पण सांगितलं तुम्ही असं काही माझं करू नका, तुम्ही जसं तुमच्या मुलासारखं मला सांभाळता, कारण तो प्रेम मार्ग आहे. प्रेमाच्या स्तरावर त्यांचा म्हणजे जे आहे त्यांचं भगवत प्रेम आहे त्या स्तरावर त्या त्यांची सेवा करत होत्या. मग हा व्रज भूमीचा एक भाव आहे म्हणजे जो आहे माधुर्य प्रेम. तर ते वेगवेगळ्या रसामध्ये माधुर्य प्रेम म्हणजे मुख्य व्रजभूमीचा भाव म्हणजे माधुर्य प्रेम, माधुर्य रस. मग मुलाविषयीचं म्हणजे वात्सल्य भाव. जसं नट जो असतो नाटकातला तर तो वेगवेगळ्या भूमिका वठवतात त्या नाटकामध्ये, सगळे नटश्रेष्ठ असतात, अभिनेते असतात. तसं व्रजभूमीचा भाव आहे माधुर्य भाव आहे. मग तिथे वेगवेगळे जे भाव म्हणजे जी वेगवेगळी पात्र जशी असतात नाटकामध्ये तसं वेगवेगळे पात्र म्हणजे कोणी आईची भूमिका, कोणी वडिलांची भूमिका, कोणी मित्राची भूमिका, अशा पद्धतीनं हे वेगवेगळ्या रसामध्ये वात्सल्य भाव, सख्य भाव, त्यानंतर दास्य भाव, त्यानंतर माधुर्य भाव, अशा भावामध्ये हे सगळे जे आहेत तर ते जोडलेले आहेत भगवान यांच्याशी. मग असाच तो माधुर्य भाव आहे. मग सनातन गोस्वामींना पण स्वप्न दृष्टांत झाला की म्हणजे काही दिवसांनी मग त्यांनी म्हणजे तो दृष्टांत झाला आणि चोबे ब्राह्मणांनी ती सेवा सनातन गोस्वामींच्याकडे दिली. आता पुढे जाऊ आपण. हा, त्याची पुढची स्लाइड म्हणजे मग त्याची मागची घेतलीत, याच्या पुढची घेऊन त्याच्या पुढची गेले. हा, याच्या पुढे. हा, उसके अंदर नमक, हल्दी, लाल मिर्च. आता जी रिपीट स्लाइड आहे याच्या पुढे अजून एक.
पाठी जाताय मग तुम्ही. हा, या पुढे घ्या. चम्मच से भरते जाओ तेल ह्याच्या पण कढ़ाई पुढे. उसमें ये छोड़ जी माताजी. ही स्लाइड आहे ना, ह्याच्या पुढची स्लाइड. हा, तर ही जी येते ना, ही रिपीट स्लाइड येते. ह्याच्या आधीची जी होती तीच स्लाइड येते, म्हणून आता ह्याच्या पुढची घ्या. हा, हे बरोबर आहे. ओके. तर आता त्यांचं जे शांतीपुरात म्हणजे तेच राहत होते, जे अद्वैताचार्य जे आहेत ते शांतीपुरात राहत होते. मग आता त्यांचं जे घर होतं शांतीपूरमध्ये, तर ते श्रीवास पंडित जे आहेत, तर त्यांचं घर होतं ते नवदीप मायापूरमध्ये होतं. मग त्यांच्यामध्ये फार असं अंतर नव्हतं. शांतीपूर आणि नवदीप मायापूरमध्ये श्रीवास पंडित राहत होते. त्यांच्या घराच्या अंतरामध्ये फार असं म्हणजे खूप मोठं असं हे नव्हतं, म्हणजे फार लांबही नव्हतं आणि अगदी जवळ पण नाही, असं बऱ्यापैकी जवळच्या अंतरावर ते होतं. मग आता त्यांचं जे म्हणजे सदैव अद्वैताचार्यांचं म्हणजे हृदयामध्ये सदैव वेदना असायची की हे भौतिक जीवनामध्ये जे भौतिक क्लेश हे सगळे जे भोगत आहेत. आणि हे सगळे जण जे आहेत म्हणजे हे जे भौतिक जीवनामध्ये कार्य करणारे ते क्षणिक सुखासाठी हे सगळे क्लेश भोगत आहेत आणि हे आपलं भगवान विष्णूंशी असलेलं नातं आहे ते विसरून गेले आहेत त्या भौतिक जगतामध्ये येऊन, आणि ते केवळ क्षणिक सुखाच्या पाठी लागून त्याचाच पाठपुरावा करत आहेत. आणि म्हणून खूप त्यांच्या हृदयामध्ये करुणा होती आणि म्हणून त्यांनी म्हणजे काय केलं, भगवद्गीता आणि भागवत जे आहे तर ते त्याचं जे वैदिक ज्ञान आहे त्या संदर्भातलं तर ते शिकवायला सुरुवात केली आपल्या आजूबाजूच्या लोकांना. मग अशा पद्धतीने त्यांना अनुयायी बनले. तर त्यांनी प्रार्थना पण केल्या अशा पद्धतीच्या, त्यांच्या हृदयामध्ये खूप करुणा असल्यामुळे अशा लोकांसाठी त्यांनी प्रार्थना ज्या आहेत तर त्या तळमळीने ह्या लोकांचे सगळं दुःख क्लेश पाहून भगवान यांना तळमळीच्या प्रार्थना केल्या आणि शालिग्राम शिलेला गंगाजल आणि तुळशीचं दल वाहून या प्रार्थना त्यांनी ज्या केल्या तर त्या फळाला आल्या आणि त्यामुळे चैतन्य महाप्रभूंचं अवतरण झालं. मग आता पुढे काय घडलं हे आपण अभ्यासणार आहोत, म्हणजे हे टप्प्याटप्प्याने कसं घडलं ही प्रक्रिया हे आपण आता अभ्यासतो आहोत. हा माताजी, पुढे जाऊया. पुढची स्लाइड घ्या. हा, मग त्याची ही खूपच मोठी स्लाइड येते, काही दिसत नाही नीट. ही करता येईल छोटी, पहा. नाही माताजी, हे नाही होणार. हे ऑलरेडी कोणीतरी क्रिएट केलेली आहे, नाही होणार हे. ओके, हे काहीतरी वेगळंच स्लाइड दिसत आहे. ठीक आहे. तर आता ही जी कथा आहे तर ही कथा आपण अभ्यासणार आहोत. मग त्याआधी आपण अद्वैताचार्य जे आहेत तर त्यांच्याविषयी अजून पुढे काय झालं ते आपण अभ्यासू. आता ह्याच्या पुढची स्लाइड घ्या, म्हणजे सगळ्यांना ते कोरिलेट करता येईल आपल्याला. ह्याच्या पुढची स्लाइड. हरे कृष्ण. हा, मग आता आदिलीलेचा जो 3.57 श्लोक आहे तर इथे आपण समजून घेणार आहोत की असे जे भगवान जे आहेत तर त्यांच्यासाठी तळमळीच्या प्रार्थना ज्या आहेत तर त्या अद्वैताचार्यांनी केल्या. तर त्या कशा केल्या तर त्या आपण समजून घेणार आहोत. मग आता अद्वैत आचार्य जे आहेत तर त्यांनी प्रार्थना करत असताना त्यांचा भाव कसा होता आणि त्या प्रार्थना कशासाठी केल्या हे पण आपल्याला जाणून घ्यावे लागेल. तर आपल्याला लक्षात येईल की अद्वैताचार्य जी जी थोरवी आहे किंवा त्यांची जी भूमिका आहे कृष्णलीलेमध्ये किंवा भगवान जे श्रीकृष्णांचं चैतन्य महाप्रभूंच्या स्वरूपातलं जे प्राकट्य आहे तर त्यासाठी अद्वैताचार्यांची जी भूमिका आहे तर ती आपल्या सर्वांना लक्षात येईल. मग आता अद्वैताचार्य जे आहेत तर ते त्यांच्या हृदयामध्ये खूप करुणा होती आणि खूप म्हणजे त्यांना या भौतिक क्लेशामध्ये हे सगळे लोक जीवन यापन करतात त्याविषयी खूप दयाभाव होता. आणि म्हणून त्यांनी काय केलं, अद्वैताचार्यांनी
असे श्रीकृष्ण भक्ती विरहित हे सगळं भौतिक अस्तित्व लोकांचं आहे आणि सगळे भौतिक व्यवहारात सगळे गढून गेलेत लोक, हे सगळं पाहिलं आणि मग त्यांनी काय केलं, की प्रार्थना करायला सुरुवात केली. मग आता प्रत्येक जण भौतिक सुख जे आहे तर त्याच्या भोगामध्ये रमलाय. आणि म्हणजे 3.97 जो श्लोक आहे तर त्यानुसार द्वैताचार्यांनी पहा कसा विचार केला. तर तो व्यवहार पापमय असो किंवा पुण्यमय, प्रत्येकजण भौतिक सुख भोगण्यात जो आहे तो गुंतलाय आणि वारंवारच्या जन्ममृत्यूच्या चक्रात म्हणजे सर्वथा सोडवणूक करणारे जे भगवान आहेत त्यांच्या दिव्य सेवा भक्ती करायला कोणालाही त्याच्यात काही रस नाहीये आणि त्यामुळे पुन्हा पुन्हा जन्ममृत्यूच्या चक्रात ते येत आहेत. मग हे सगळं त्यांनी पाहिलं. मग याला म्हणायचं भवरोग. असं मग कृष्ण भावनेनेच हा भवरोग जो आहे तो नष्ट होऊ शकतो. मग आता 3.98 आधी श्लोक आहे, मग त्याच्यात त्यानुसार अद्वैताचार्यांना जगाची ही सगळी अवस्था पाहून खूप करुणा आली आणि लोकांच्या हितासाठी आता आपण काय करायला हवं ह्याचा ते विचार करायला लागले. मग आता असा ते विचार जेव्हा करत होते तर तेव्हा त्याला लक्षात आलं की कलियुगामध्ये कसं आहे, की पथभ्रष्ट असे लोक आहेत आणि वास्तविक कल्याण व्हावे आपलं तर आपण जे लोकांचं, तर त्यासाठी भगवत संदेश आहे त्याचाच प्रसार आपण करणं आवश्यक आहे. पण त्याहूनही अधिक म्हणजे हे जे लोक आहेत ते भगवत आचरण जे आहेत, भगवान यांच्या सेवेचं आचरण किंवा भगवत उपदेश यांचं आचरण जे आहे तर हे करत नाहीयेत आणि म्हणून अद्वैताचार्यांसारखे नम्र सेवक जे आहेत तर त्यांनी काय ठरवलं की आता भगवान यांनाच आपण प्रार्थना करूया की जगत कल्याणाची त्यांची जी प्रामाणिक ओढ आहे, तर त्यानुसार त्यांनी काय केलं, की भगवान यांचे ते अंतरंग सेवक आहेत आणि त्यामुळे ते मानवाचं दुःखाची कारणं जाणतात आणि म्हणून त्यांचं हृदय जे आहे तर ते इतका करुण भाव त्यामध्ये भरलेला आहे आणि म्हणून सगळ्या लोकांना भक्ती सेवा स्वीकारण्यासाठी ते अनुकूल बनवण्यासाठी मग आता अशा कार्यपरिवर्तनाचा मार्ग ते शोधण्यासाठी प्रयत्नशील होते आणि मग आचार्य म्हणून त्यांच्यामध्ये गुणवत्ता पण आहे. पण व्यक्तिशः भगवान यांच्या आगमना वाचून म्हणजे आता समाजाची ही दुर्गती कोणी नाही सुधारू शकणार असं अद्वैताचार्यांना वाटलं आणि त्यासाठी त्यांनी काय केलं, प्रार्थना करायला सुरुवात केली. म्हणजे मायेच्या निर्दयी पकडीमध्ये जगातले सगळे जे आहेत तर ते बंदी बनतात आणि मग असे जे आहेत तर त्यांना जरी आचार्य पदावर असे भगवान यांच्यासारखे भक्त पार्षद या पृथ्वी तलावर आले असले तरी ती भगवान यांच्या प्राकट्याचीच लीला होती आणि अंतरंग पार्षद असल्यामुळे ते जाणत होते आणि म्हणून आता भगवान यांच्या व्यक्तिशः आगमनाशिवाय समाजाची ही दुर्गती जी आहे ती रोखता नाही येणार आणि त्यामुळे त्यांनी जी आहे ती त्यांना त्यांच्याविषयी अशी विचार प्रक्रिया म्हणजे त्यांची झाली आणि त्यांनी प्रार्थना करण्याला सुरुवात केली होती. म्हणजे अशा विचार प्रक्रियेतून त्या प्रार्थना घडल्या. मग ती विचार प्रक्रिया काय होती ती या श्लोकातून आपण समजून घेतो आहोत. आता पुढे जाऊ, आता पुढच्या स्लाइडवर जाऊ. हा, मग आता असे जे चैतन्य म्हणजे महाप्रभू आहेत की जे पूर्ण पुरुषोत्तम भगवान स्वयं आहेत, राधाराणींच्या भावामध्ये अवतरित होणार होते. तर त्यांच्यासाठी म्हणजे आता अद्वैताचार्य जे आहेत ते कसा विचार करतात पहा, त्यांचे पार्षद म्हणून म्हणजे हा विचार प्रक्रियेतूनच चैतन्य महाप्रभूंचं प्राकट्य अशी ती म्हणजे एका पाठोपाठ एक घडणारी म्हणजे क्रिया आहे त्यांच्या प्राकट्याची. मग आता त्यांनी कसा विचार केला की ज्या वेळेला अवतार म्हणून कृष्णच येणार असतील म्हणजे अद्वैताचे विचार केला जर अवतार म्हणून कृष्णच येणार असतील तर मग ते स्वतःच व्यक्तिगत उदाहरणांनी भक्तीचा प्रचार करू शकतील ना, भगवान स्वतःच व्यक्तीचा प्रचार करू शकतील ना ते स्वतःच येऊन. मग आता वर्तमान कलियुग कसं आहे तर भगवान नाम आणि संकीर्तनाविना विना वर्तमान कलियुगामध्ये कुठलाही कोणताही धर्म नाहीये. मग या युगात श्रीकृष्ण अवतार घेऊन प्रकट होणार तरी कसे प्रकट होणार, अशा पद्धतीने त्यांनी विचार केला. एक मिनिट माताजी. माताजी 4:15 झालेली आहे. हो माताजी, एकच मिनिट तेवढं पूर्ण करूया. एक एकच हा विचार आहे त्यांचा, एवढा पूर्ण करून आपण थांबणार आहोत.
हरे कृष्ण. तर त्यांनी अद्वैत आचार्य जे आहेत तर त्यांनी असा विचार केला की वर्तमान जे युग आहे तर इथे अवतार म्हणून कृष्णच येणार असतील तर स्वतःच्या व्यक्तिगत उदाहरणाने ते भक्तीचा प्रचार करतील. मग स्वतः व्यक्तिगत स्वरूपावर म्हणजे स्वतः येणार आहेत ते. मग वर्तमान कलियुगामध्ये तर कलियुगाचा युगधर्म आहे नाम संकीर्तन यज्ञ. मग आता संकीर्तन यज्ञ म्हणजेच काय भगवान नाम म्हणजे संकीर्तन यज्ञ किंवा संकीर्तन नामाविना कुठला युगधर्म नाहीये. मग ह्या युगात कृष्ण कसे प्रकट होतील अशा त्यांच्या मनात विचार प्रक्रिया झाली. मग त्यांनी विचार काय केला मी शुद्ध भावाने आराधना करेन श्रीकृष्णांची आणि मग दीन भावनेनं अखंडपणे त्यांच्या चरणी विनंती करेन की तुम्ही प्रकट व्हा अशा पद्धतीने. आणि मग जेव्हा मी दिव्य नाम संकीर्तनाचं आरंभ करेन मग त्यावेळेला श्रीकृष्णांना म्हणजे प्रवृत्त करण्यास मी स्वतः समर्थ होऊ शकेन. म्हणजे माझं नाव जे आहे अद्वैत ते सफल होईल. म्हणजे अशा पद्धतीने मी श्रीकृष्णांना येण्यासाठी जे आहे ते प्रवृत्त करण्यासाठी संकीर्तन हा जो युगधर्म आहे या युगाचा त्याचा मी आधी शुभारंभ करेन. आणि मग श्रीकृष्णांना येण्यासाठीचा माझा हेतू सफल होईल. अद्वैत म्हणजे नाही भिन्न कृष्णांशिवाय. मग असे जे मी अद्वैत आहे माझ्या नावाचा हेतू सफल कधी होईल जेव्हा मी जे कृष्णांचं कार्य आहे ते म्हणजे काय की युगधर्म जो आहे नाम संकीर्तन त्याला मी शुभारंभ करेन. तर त्यावेळेला मग निश्चितच काय होईल कृष्णांचं जे कार्य आहे तर ते सफल होईल. म्हणजे जे माझं नाव आहे अद्वैत त्यांच्यापेक्षा मी भिन्न नाही. तर हे कार्य सफल होईल जे कृष्णांचं कार्य आहे युगधर्म म्हणून ते येतात आणि कार्य करतात अवतार घेऊन येतात. मग असा त्यांनी विचार केला. मग आपण आराधना करून कृष्णांना वश कसं करायचं असा विचार करत ते होते. मग आता हे पुढचा भाग आहे तो आपण पुढच्या शनिवारी घेऊया. हा मग त्याची इथे थांबूया आपण रेकॉर्डिंग स्टॉप केलं तरी चालेल. हा मग त्याची रेकॉर्डिंग स्टॉप